नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आपल्या आईचे खबरो. अनाथ महिलाक स्वाधार केंद्रात दाखल करून सरकारी योजनेची माहिती दिऊ जाय. जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन. कारवार. समाजात कसलोच आधार ना जाल्ल्या निराधार महिलाक स्वाधार गृहात दाखल करू जाय म्हूण जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी पोलीस अधिकाऱ्यांक सांगले. जिल्हाधिकारी कार्यालयात ब्रेस्ताराक महिला आणि बाल विकास कल्याण खात्याचे जिल्हास्तरीय समन्वय समिती सभेत ते उलयताले. स्वाधार केंद्रात दाखल झालेल्या निराधार महिलाक थंय मेळच्या सवलतीची माहिती दिऊ जाय. कौटुंबिक समस्येंतल्यान प्रकरण दाखल झालेल्या महिलाक कदाचित वकील दिऊ जावूक सादी ना जाल्यार तेमकां कायदो सेवा प्राधिकरण त्या सवलती बद्दल जागृती करू जाय असो महिला आणि बाल विकास खात्याच्या अधिकाऱ्याक आदेश दिलो. शिशु अभिवृद्धी अधिकाऱ्यान आवश्यक ती वेळापट्टी तयार करून त्या तालुक्यात संबंधित प्रदेशात आठवड्यातल्यान एक वेळा भेट देऊन दुःखत्रस्त महिलेबरोबर समालोचन करू जाय. तसेच जिल्ह्यातल्या अंगणवाडी केंद्रात बरीच तक्रार येला की डोंगराळ प्रदेशातल्या मातृपूर्ण योजनेप्रकार गुरुवार बायल आहार स्वीकार करूक आसक्ती दाखयनात म्हण सरकाराल्या आदेशाप्रमाणे तेमगेल्या घरान घरा आहार पावोवची व्यवस्था करू जाय आणि तेमकां मातृवंदना योजनेमार्फत मेळचे प्रत्येकी 5,000 रुपये 3 हप्त्यात दिवचे सोडून एकच वेळा अर्ज करून एकच वेळा 5,000 रुपये दिवची व्यवस्था जावू जाय अशें तेमी सांगले. अंगणवाडी दुरुस्ती करची उरल्यार अंगणवाडी दुरुस्ती करचो जागो आणि तेमकां आवश्यक आशिल्ली सामग्रीची वळेरी तयार करून संबंधित अधिकाऱ्याक तपशील दिवू जाय अशें सांगले. ह्या वेळार जिल्हा पंचायत मुख्य कार्यनिर्वहण अधिकारी प्रियांका एम, कायदो सेवा प्राधिकरणाचे अधिकारी रेणुका, महिला आणि बाल विकास खात्याचे अधिकारी श्यामला सीके, आरोग्य अधिकारी डॉक्टर शरद नायक हजर आशिल्ले. आदर्श अंगणवाडी कार्यक्रमांतर्गत शहराच्या बैतकुल अंगणवाडीत समारंभ कार्यक्रम. कारवार. आज कारवार भाजपा नगर महिला मोर्चा वतीनं प्रधानमंत्री हेमगेल्या जन्मदिवसानिमित्तान आदर्श अंगणवाडी कार्यक्रमांतर्गत शहराच्या बैतकुल अंगणवाडीत समारंभ कार्यक्रम जिल्हा बीजेपी उपाध्यक्ष नयना निलावर, प्रधान कार्यदर्शी माला हुलसवार, उपाध्यक्ष वंदना शिरोडकर, नगर अध्यक्ष नागेश कुर्डेकर, महिला मोर्चा अध्यक्ष वृंदा दामसाडेकर हेमी दीव पेटवून कार्यक्रमाची सुरुवात केली. या कार्यक्रमात वैशाली तांडील हेमी मान्यवरांचे स्वागत केले. नंतर भाजपा मोर्चा फुडाऱ्यानं अंगणवाडी भुरग्याक जेवण दिवन भुरग्या वांगडा जेवण घेतले. या वेळार महिला मोर्चा पदाधिकारी, अंगणवाडी शिक्षक आणि स्थळीय लोक हाजीर आशिल्ले. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जन्मदिवसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. जिल्हा आयुक्त आणि जिल्हा पंचायत सीईओ हेमगेली नरेगा कामाची पळवणी. कारवार. आज जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन आणि जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका एम हेमी नरेगा कामाची पळवणी केली. या वेळार ग्रामीण जनतेन या योजनेचो लाभ घेऊ जाय असे जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी सांगले. कारवार जिल्ह्यातल्या अंकोला तालुक्यात हिल्लूर ग्रामपंचायत व्याप्तीत सरकारी वरिष्ठ प्राथमिक विद्यालय परिसरातल्या नरेगा अंतर्गत विकसित जावच्या बास्केटबॉल कोर्ट बांधकामाची तपासणी केली. ह्या वेळार उलयताना जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी सांगले की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी भितर ग्रामीण भागातल्या भुरग्यांसाठी खेळाची मैदान अशी जायती कामां जिल्ह्यात सुरू आसा. ग्रामीण भागातल्या लोकांना या योजनेचो चड प्रमाणात फायदो घेवचो अशें जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी सांगले. या वेळार जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका एम, उपविभागीय अधिकारी, अंकोला तहसीलदार, तालुका पंचायत कार्यनिर्वाहक अधिकारी, ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, विकास अधिकारी, वेगवेगळे विभाग अधिकारी आणि गावचे लोक हाजीर आशिल्ले.
न्यायालयात हजर जायसना 11 वर्षे फरार आशिल्ले आरोपीक अटक. अंकोला 2011 सालात अबकारी प्रकरणात भागी आशिल्ले आरोपी गेल्या 11 वर्साच्या न्यायालयात हजर जावन फरार आशिल्ले. तेमकां अंकोला पोलिसांन यशस्वी रितीन अटक करून अंकोला न्यायालयात हजर केले. मूळ केरळ कासरगोड निवासी विनोद कुमार आणि अब्दुल मोहम्मद कुई हेमी अटक केल्ले आरोपी. सध्या तेमकां न्यायांक बंधनात दवरला. या कार्याचरणात CPI संतोष शेट्टी हेमगेल्या नेतृत्वात PSI प्रवीण कुमार, कॉन्स्टेबल मंजुनाथ लखमापूर, श्रीकांत कोटबर हेमी भाग घेयलो. या टीमीक SP डॉ. सुमन पेडणेकर हेमी शाबासकी दिला. भटकळात गांजा विकच्या व्यक्तीक अटक. भटकळच्या गुळमी क्रॉसा लागीं एक व्यक्ती अनधिकृतपणान गांजा विकता अशी गुप्त माहिती मेळतरेत DYSP हेमगेल्या नेतृत्वात जाळे पसरन गांजा विकच्या व्यक्तीक मुद्देमाला सकट पोलिसांन शिताफीत अटक केली. अटक केल्लो आरोपी हेबळे निवासी सय्यद मुसा सय्यद अहमद तलाह स्ट्रीट हनीफ साब अशें कळ्ळां. आरोपी कडच्यान 209 ग्राम वजनाचो सुको गांजा आणि 2500 रुपये जप्त केलात. या प्रकरणाची नोंद भटकळ ग्रामीण ठाण्यात जाला. पोलीस पुढील तपास करते आसात. नरसिंहा मार्केट कारवार. तुमकां गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हटल्यार नरसिंहा मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंहा मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंहा मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंहा मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.